येतात बघा, कुरुम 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 कुरुम. मस्त असे पाव किलो पिठाचे म्हणजे 2 वाटी पिठाचे आपल्या अर्धा किलोच्या आसपास वजन करून बघा. पाव किलोच्या वर झालेत आणि खुसखुशीत झालेत. हे बघा. हा खारी सारख्या म्हणून ते का खारे शंकरपाळे म्हणतात. नमस्कार, मी स्नेहा. आणि नमस्कार, मी सरोज. परब किचन मध्ये तुमचं खूप स्वागत. आता आजचं पण आपल्या फळ्यावरची तो आनंद, दिवाळीच्या सुट्टी पडणार तर फळ्यावर आधी लक्ष, सुविचार. तसं आजचं एक सुविचार. मनाच्या गाभाऱ्यात सुंदर जर विचार असतील तर शब्दातून संस्काराचा सुगंध दरवळता. कसं वाटलं सुविचार? तुम्ही नक्की सांगा कमेंट मध्ये. आता तो शब्दांचा सुगंध दरवळलं ना, तसं किचन मध्ये आजच्या रेसिपीचा सुगंध दरवळतो. नाही, आता सगळ्यांच्या घरातून फराळाचा सुगंध येतो. आणि आजच्या दिवसापूर्वी आज जी रेसिपी करतो ना त्याचा सुगंध. कुठली रेसिपी? खारे शंकरपाळे. गोडे शंकरपाळ्यानंतर वहिनीन बोलले पहिली शॉर्टकट छोटे हळूहळू दडायचा. कसा आपण थोडा छोटा नंतर फुल कसा होता मोठा, मग गाठ घालायचं मोठो. मोठ्यातली मोठी रेसिपी कोणती असते ना त्याची खाली कमेंट मध्ये सांगा. आता आमची ही छोटी रेसिपी अर्ध्या तासात होणारी. करूया सुरुवात. चला चटकन. या आपला मीठ, कसुरी मेथी, 2 चमचे तेल, 2 चमचे जिरा, अर्धा चमचा ओवा आणि 1 चमचा तीळ. आणि शेव आपलं गोडा खारट असतो तरी जरासा गोड टाकल्यावर कसा मस्त लागता, म्हणून ह्यो 1 चमचा साखर. आता ही विरघळ तरी कशी पितात तर ही आयडिया करायची. याची करूया पिठी साखर. पिठी साखर करूया. बघा लगेच झाली. त्याच्याकडे असाच पिठी साखर वाटलेली तर ती टाका. आता या जिरा आणि ओवा पण जरासा भरडून घेते. बघा सुगंध येईल. तर ह्या घेऊया आपल्या परातीत झाले. आता ह्यो मैदा मी पाव किलो घेतलाय. पाव किलो म्हणजे 2 वाटी येतात बरोबर. तुम्ही घरातली कोणतीही वाटी सेट करा. मैद्याच्या चाळणीने चालतंय मी. जिरा आणि साखर वर घेतलंय टाकून. हे आपले तीळ. तुमका वया असेल तर घाला, पण ते शंकरपाळ्यात छान लागतात दाताखाली येले की. काळे तीळ असतील ना ते तिळकुट करतात ते तीळ. असे तीळ नाही काळे ते. ही आपली कसुरी मेथी पूर्ण चुरून घ्यायचे. आता खारे शंकरपाळे म्हटल्यावर मीठ जास्त नाही घालायचा, चवीपुरताच घालायचा. पाव किलो आहे ना तर आपला तेलाचा डाऊल असता माहिती आहे ना कितलीतला, तो फुल भरू ना. म्हणजे तुमचे पोह्याचे 3 चमचे. म्हणजे एक पोह्याचं पूर्ण चमचो ना? नाही, पोहे खात होते 2-3 चमचे. 2-3 चमचे आपण पोहे खात होते. आणि जर तेलातला डाऊल असता पूर्ण झालं ना तेल गरम. आता मोहन घातला की चमचा मिक्स करून घेऊ. नाही, सगळा मोहन आपल्या पिठात सोडू आहे. बघा असा तेल आपला सगळ्या पिठात चोळून घेतलंय. ही बघा ही मूठ तयार होता म्हणजे मोहन सगळीकडे लागला. आता मी त्याच वाटीने पाणी घेतलंय. थोडा पाणी घालून आपण मैदो मळून घेऊया. पाण्याचा अंदाज आपलो ना? हो, आपलोच असता. तरी पण आपल्या कसा रोजची सवय आहे ना, मग तरी पण 2 वाटी मैद्यात 1 वाटी मी त्या पाणी घेतलंय. बघूया आता किती लागतं. अकडे तुमका आवडत असत ना तर हळद सुद्धा घाला, लाल तिखट घाला, चाट मसाला घाला. आणि जिथे मी तेलाची फोडणी दिली ना म्हणजे ह्या दिले मोहन, तरी तुम्ही 2 चमचे बटर घातलात ना तरी भारी लागतं. आपण पुढच्या वेळेस कशी करूया. आपला पीठ आता मळून झाला. आता ह्या आपण पीठ आहे ना बघा एवढा पाणी लागला. 2 वाटी अर्धा वाटी पाणी लागला बरोबर. पीठ आहे असा मळलाय. ह्या बघा मैदो किती मळलास तरी पण तो चिवटच ताणतच जातो लोक. आता ह्या ठेवूया 5 मिनिटं झाकून. 5 मिनिटं झाकून ठेवूया आणि लगेच करून घेऊया. तोपर्यंत तेल तापाले. आता आपली 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण पीठ परत जरासा रगडून घेऊया. त्याचे 2 समान गोळे केले. मिसळून झाकून ठेवते आणि एका घेते. एवढं मोठं गोळं किती घेतलंय तुम्ही? पोलपाटावर लाटत असेल तर बारीक घेवा. एवढं मोठं गोळं घेतलंय ना
आता वाट्यावर लाटूची आणि ही एकदम पातळ आणि मोठी लाटूची. पोलपाटावर मग ह्याचे 4 भाग करा आणि ह्याच्यात मग चपाती सारखे ते नाही होत, म्हणून मी ओट्यावर घेते. ओटं चांगलं धुवून स्वच्छ पुसून घेतलेलं. आता मी एका थोडासा पीठ लावून घेतलंय आणि गरगर गरगर फिरवत जायचे. तुम्ही लाटते वेळी ना तांदळाचं पीठ जरी भुरभुरलास ना तरी पटापट फिरता मैदो कधी पण. जसं पुरणपोळी लाटते वेळी आपण तांदळाचं पीठ घेतो ना, बघा तेवढं काठ मारतो. आज पण मी पिझ्झा कटर घेतलाय. आता हे कशा आकाराचे कापणार? चौकोनी तर आपले ते गोडे शंकरपाळे होतात. मग मी हे आता त्रिकोणी पण नाही म्हणता येत, आपण आपले काजू कतलीच्या आकाराचे कापतले, त्याला कापणे पण म्हणतात. असे शंकरपाळे असतात ते खारे. हे छान असे त्रिकोणी म्हणजे डायमंड आकाराचे. हे असे उचलून घेतलास ना तरी तेलात ते सुटतं. आपलं तेल तापला, धूर तर सुटला, पण मी गॅस बारीकच आहे आणि हे घालून घेते. बघा टुबुक टुबुक कशी पडली. एक ड्रॉप हातावर हेच झालं. याच्यात लगेच कावील तो घातला झारो तरी चालता, कारण ते गच्च बसलेले असतात त्यांना मोकळे सोडूचे असतात. हे बघा असे मस्त फुगतात. एक असे असे ढवळाक वयत. एका कसं घातल्या तर झारो घालूकच वयो आणि असे ढवळत राहा पाहिजे की त्या जो आपण पदार्थ बारीक तळतो तो परतानच हे करू पाहिजे, नाहीतर तो एका बाजून लाल होतं एका बाजून सफेद राहतं. आणि बुडबुडे सगळे घे. साऱ्यातच जाणवतं खुसखुशीत झाले आहेत. बघा आवाज ऐकलास? हे एवढं तेल पडली मुतून. पण तळते वेळी तो असं कसुरी मेथी आणि जिऱ्याचा ओव्याचा सुगंध सुटला. आता गॅस बंद केलाय. आता हे सगळे काढून घेते. म्हणजे दोन्ही गोळे लाटून तळून झाले. हे होतं भात एकदम जास्त. हा तुमच्या लाटण्यावर हो, गॅस सुद्धा बंद केलाय. तुमच्या लाटण्यावर होतात पारी. बघा झाले ना, पाव किलो पेक्षा जास्त झाले ना, अर्धा किलोच्या आसपास झाले. काय आवाज येता बघा, कुरुम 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 कुरुम. मस्त असे पाव किलो पिठाचे म्हणजे 2 वाटी पिठाचे आपल्या अर्धा किलोच्या आसपास वजन करून बघा. पाव किलोच्या वर झालेत आणि खुसखुशीत झालेत. हे बघा खारी सारखे, म्हणून त्याला खारे शंकरपाळे. अशी ही झटपट होणारी खारी शंकरपाळे, नमक पारे म्हणा, खारे शंकरपाळे म्हणा, आणि हा दिवाळीत नक्की करा. थोड्याच वेळात होणारो जास्तीचो पदार्थ सगळ्यांना आवडता. माझ्या चेडवात तो खूपच आवडता. कसं वाटलं तो खाली कमेंट मध्ये सांगा आणि करा. परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब. धन्यवाद.